झाला पाहिजे, महिलांचं संरक्षण झालं पाहिजे, यासाठी आम्ही मागील 1 वर्षापासून शासन प्रशासनासोबत पत्रव्यवहार करत आहोत। परंतु नुकतीच जळगाव जामोद या ठिकाणी एक लाजिरवाणी बाब घडलेली आहे। एका अल्पवयीन मुलीला नोकरीचा आमिष दाखवून फूस लावून पळून देण्यात आलं। 2 महिन्यापूर्वी तक्रार देण्यात आली, अद्याप साधी चौकशी करण्यात आलेली नाही, आरोपींचा शोध लागलेला नाही आहे। अशा कित्येक महिलांचं, अज्ञान मुलींचं अपहरण बुलढाणा जिल्ह्यात झालेलं आहे। हा राष्ट्रमाता मा जिजाऊ साहेबांचा जिल्हा आहे। या जिल्ह्यामध्ये महिलांचा सन्मान होत नसेल तर महाराष्ट्रात कसा होईल? ही लाजिरवाणी बाब, खेदजनक बाब आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या निदर्शनास आणून देण्यासाठी आजचं हे प्रासंगिक धरणे आंदोलन करून आम्ही प्रशासनामार्फत शासनाला निवेदन देत आहोत। यावर त्वरित कारवाई न झाल्यास आम्ही निर्लज्ज पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध करण्यासाठी खऱ्या अर्थाने या ठिकाणी महिलांना घर बांधून देणार आहोत। जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयासमोर आम्ही झोपडी टाकून आंदोलन करणार आहोत, कारण महिला इतरत्र कुठंच सुरक्षित नाही, त्या फक्त पोलीस प्रशासनाच्या कार्यालयासमोर सुरक्षित राहतील। म्हणून आम्ही या ठिकाणी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर झोपडी बांधव आंदोलन करणार आहोत। पोलीस प्रशासनाला वेळ मिळाला पाहिजे, त्यांचं लक्ष महिलांच्या मागण्यांकडे वेधलं गेलं पाहिजे, यासाठी आमचं हे आकस्मिक आंदोलन आहे। धन्यवाद। माझं नाव सुनंदा सुनील खराटे, मी जळगाव जामोद इथे खेड्या बाजूने राहते, खुर्द खेडा आहे त्याच्यामध्ये राहते। तिथं शिक्षणाकरिता मी आली होती। माझी मुलगी निवृत्ती शाळेमध्ये राहिली, शिक्षण करत होती। तिथून आम्ही मजूर होतो, कारण की आमच्या रोजचं मजूर करणाऱ्याशिवाय आमचं काहीच हे नव्हतं। आणि माझी मुलगी शाळेत असताना माझ्या मुलीवर अपहरण करून एका मुलांनी पळून नेलेलं आहे। कुठून नेलेलं आहे? जळगाव जामोद इथून नेलेलं आहे। आता तुमची प्रमुख मागणी काय आहे मग? आमची प्रमुख मागणी अशीच आहे फक्त की माझ्या मुलीला हे न्याय मिळावा। माझीच नाही, अशा कित्येक लोकांच्या मुली आहेत अशा की बा त्यांना असा अन्याय मिळाला नाही पाहिजे, असं हे झालं नाही पाहिजे। सगळं आमच्या असं सगळे एक म्हणून सगळे असं चालत नाही। आमच्या काही तक्रार दिलेली आहे का? तक्रार दिलेली आहे, पण अजून 2-2.5 महिने झाले या पोलिसांना आम्हाला काहीच हे केलं नाही, म्हणून आम्ही आता इथपर्यंत आलो। कोणत्या पोलीस स्टेशनला तक्रार दिली? जळगाव जामोद। किती दिवस झालेत? 2-2.5 महिने होऊन राहिले सर।